हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 7:30 आणि कबीर गेलाय शाळेमध्ये. आणि आता माझी चालू झाली सकाळची तयारी. आणि खूप थंडी आहे, 2 दिवसापासून खूप थंडी आहे. आता बाहेर गेले, बाहेरून भाजीपाला आणला आणि हे बघा कानात काय घातलंय. आपूस थंडी खूप आहे ना त्यामुळं. आणि हे बघा आमचं सानन काय करत आहे, दाखवतो तुम्हाला. आता सानन आहे झोपला आणि बस स्वेटर घालून झोपला सानन. खूप थंडी आहे ना त्यामुळं. तर चला आता मी किचनची तयारी करते आणि किचन मध्ये दाखवते तुम्हाला आता काय करते. चला आता हे बघा डाळ केला आता कुकर आधी कुकर भातामध्ये. तुमच्याकडे थंडी कशी आहे? डाळ वांग्यासाठी डाळ जास्त लावली, एवढी डाळ लागत नाही. भाजीसाठी जास्त लावत आहे. आणि आता मी करत आहे कुकर लावून दिला आहे. आज करणार आहे मी डाळ वांग्याची भाजी. आता डाळ वांग्याच्या भाजीसाठी वांगे घेतले मी, 3 घेतले पण 2च वांगे कापणार आहे. आणि आता पटपट सकाळची वेळ आहे आणि फिल्टरचा खूप आवाज येत होता म्हणून मी पाण्याचं फिल्टर लावलं होतं, त्यामुळे खूप आवाज येत होता, म्यूट केला आहे. तर आता ते वांगे चिरून घेऊ आपण. वांगे चिरल्यानंतर ना वांग्याला लावायचं आहे आपलं थोडंसं मीठ. मीठ लावलं म्हणजे काय, ते वांगे आपले थोडेसे कडक असतात, कडक होते, नरम होतात आणि त्याच्यात पाणी टाकून घेऊन द्यायचं. तर आता बस भाजीची तयारी झाली चालू. आणि मी तुम्हाला कानात काहीतरी टाकलं त्याच्यात असेल तर थंडीच्याने मी कानात टाकले कापसाचे गोळे. खूप थंडी राहते. वांगं बघा आपली कसं छान नरम झालेलं आहे. तर आता मी टाकत आहे 2 चमच तेल. कांदा फास्ट सांगते मी काय करते, जास्त मी टमाटर टाकायचं, टमाटर टाकू शकता नाही नाही टाकत म्हणजे मुलं काढून टाकतात म्हणून. तर आता टाकू आपण याच्यामध्ये कांदा. कांदा छान मी लालसर होऊ देईल, तुम्हाला दाखवते कसा झाला कांदा. तर आणि थोडंसं टाकणार आपण अद्रक लसूणची पेस्ट, जी मी ऑलरेडी सकाळी गडबड राहते म्हणून पहिलेच करून ठेवते. अद्रक लसूणची पेस्ट मी पहिलेच करून ठेवते. हिरवं ते सांबाराच्या काड्या आहेत, म्हणजे आपला कोथिंबीर म्हणता तुम्ही त्याला, कोथिंबीरच्या काड्या आहेत, त्या पण टाकत असते त्याच्यामध्ये. मी त्याची पेस्ट करून ठेवून देते म्हणजे भाजीला चव खूप छान येते. तुम्ही टाकत असाल सगळेजण, कोणीच वेस्ट करत नाही म्हणा तशा तर त्या काड्या. तर तुम्हाला दाखवते मी आता काय काय कसा रंग झाला. आता टाकत आहे मी मिरे, जिरं हे थोडंसं टाकून घ्यायचं, म्हणजे असा तडतड आवाज येतो ना तो खूप मस्त वाटतो. जिरं टाकलेला आहे आवाज येतो तडतड, तुम्हाला खूप आवडतो. आता आपला भाजीचा जो कलर आहे ना कसा दिसते तुम्हाला दाखवतो मी. कांदा येते एका हाताने कॅमेरा आणि कढीपत्ता जो आहे ना मी थोडा टाकला, फोडणीमध्ये टाकते आणि अजून थोड्या वेळाने टाकतो जेव्हा थोडंसं आपला भाजीचा मसाला झाला ना तेव्हा टाकते. तर तुम्हाला दाखवते मी आता मसाला काय काय रेडी केला. तर आणि ही भाजी मला खूप आवडते. तर बघा कांदे सगळं सगळं किती छान असं भाजल्या गेलं. आता टाकू आपण याच्यामध्ये हळद. याच्यात जास्त मसाला काही लागत नाही, जसं लसूण अद्रकची पेस्ट राहते बस तीच. तिखट टाकला आपण 2 चम्मच. आता छान मिक्स करून घेऊ हे. आता टाकला मी कढीपत्ता, जसं तुम्हाला सांगितलं मी 2 वेळा टाकते, थोडंसं पहिले सुरुवातीला कांद्यासोबत आणि नंतर पुन्हा टाकते. खूप मस्त स्मेल येते. आणि आता टाकला थोडासा हिंग. हिंगाने पण खूप छान भाजीची चवच बदलून जाते, एकदम टेस्टच बदलून जाते ना त्यामुळे हिंग. तर वांग्याला मी 5 मिनटं होऊ दिलं. तर बघा वांगे आपले किती छान शिजले, नरम झाले आहे. तर आता जी आपली तुरीची डाळ आहे आपण जे पहिलेच कुकरमध्ये शिजवली होती ती आता आपण याच्यामध्ये टाकून देऊ. आणि खरंच हे वरण याला जे म्हणतो आपण डाळ वांगं खूप मस्त लागतं चवीला आणि खूप छान. अजून आपली अजून भाजीची फोडणी पुन्हा व्हायची आहे. आपण वरून जो तडका देतो ना त्याने भाजीची चव अजून खूप छान येते. तर आता आपली भाजी झाली नाही, थोडंसं एक शेवटचा त्याला काय म्हणतो तडका मारायचा राहिला आहे. तर चला आता भाजीला 5 मिनटं इकडे शिजू देते, तोपर्यंत मी इकडे आपला तडका तयार करतो भाजीला वरून द्यायचा तो. तर बघा भाजीचा कलर किती छान आला आहे, 5 मिनटं झाले आहे.
तर बघा किती छान कलर आला आहे। तर आता तुम्हाला दाखवते तडका, मी एक चम्मच तेल घेतलं, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आहे आणि हिरव्या मिरच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आहे, चिमटभर मी त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि लाल तिखट तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता। जर तुम्हाला भाजी चांगली ग्रेव्ही दिसली पाहिजे, त्याला कलर चांगला दिसला पाहिजे, तर मी अर्धा चमचा त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकते। आणि हा तडका मी आता झालेला आपला रेडी। कढीपत्ता मी पहिलेच टाकला होता त्यामुळे तडक्यामध्ये कढीपत्ता टाकला नाही आहे जास्त। तर आता वरून देते मी याला तडका आणि ही भाजी खरंच खूप छान लागते। भातासोबत खूप मस्त लागते, पोळीसोबत पण खूप छान लागते, भाकरीसोबत खूप छान लागते खायला। तर झाली आपली डाळ वांगची भाजी तयार। आणि नक्की करून पहा, तुम्ही करत असाल अशाच पद्धतीने करता का मला नक्की सांगाल। तर चला आता बाकीचे कामं जे पेंडिंग पडले ते करू। टिफिन माझा झाला आहे रेडी आणि यांचा टायमिंग झाला आहे, सकाळचे वाजले आहे 9:30। 9:30 टिफिन रेडी द्यावं लागतं। टिफिन झाला रेडी, आता गेले ऑफिसला। हा बघा सौरभ जोशीचं ब्लॉग बघत आहे, बाय बाय। हे सगळे सोप्याचे कवर काढले, हे पण सोप्याचे कवर काढले आहे आणि ब्लँकेट आहे ते सगळं ठेवायचं। आता हे दुसरे कवर टाकते, हे जो हे धुवायचे आहे। झाडजूड थोडी एक रूम करत राहावं लागते, छोटं घर असल्यामुळं खूप आवरसावर करून हे किराणा भरायचं आहे। भांडे एक टाइमचे झाले आहे, अजून एवढे पसारा पडलाय किचनमध्ये असाच आहे आणि इतकी थंडी, काही कामं नाही करा वाटू राहिले, मला सगळं भरायचं आहे। आणि हे बघा बेडरूम बघा कशी झाली आहे, अस्तव्यस्त झालेली आहे। गिलाससुद्धा आवरायचा आहे, आमचा कबीर खूप पसारा करतो घरात। हे बघा बॅट, बघा बॅट सगळं हॉलमध्ये इथं तिथं। तर चला आता सगळं आवरत बघा, हॉल लावणं चालू आहे। सानानं सोफ्याचे कवर लावले, आता हे बघा सानन घरातले आंघोळ झाल्यानंतर कामं करू राहिले। आमच्या लाव बेटा तेच दोन्ही साईडनं पॅक करावं लागते ते। हां, तर बघा सानानी सोफा कवर हे लावलं आणि हे बघा इकडे पण त्यांनी छान हे केले, इकडे पण। तर झाले कामं, आंघोळ झाली, कामं झाले आणि तुम्हाला सगळं दाखवते मी झालेलं। सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल किचनचा हाल कसा होता, दाखवते तुम्हाला आता मी। हे बघा माझी किचन क्लीन झाली, भांडे पण झाले आणि फक्त हा तर एवढा किराणा राहायला ठेवायचा। बाकी बेडरूम पण झाली माझी सगळी क्लीन झाली। आता हे ओढणी धुवायची नव्हती, वरता अशी ठेवली। तर बघा सगळं झालं, हॉल बघा आणि सानन बघा आमचा ढेल खात आहे ना सानन। तर चला आता सगळे काम झाले, सानने बघा किती छान रूम क्लीन केली। आणि तर असा होता आजचा ब्लॉग। आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट मध्ये सांगा। आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि आजची डाळ वांग्याची भाजी कशी वाटली ते पण सांगा। खूप मस्त लागते, नक्की करून बघा। तुमच्याकडे भाजी नसेल आणि तुरीची डाळ तर असतेच आपल्याकडे, बस त्याच्यात एक जरी वांग असलं ना, कोणी तुरीची डाळ शिजवताना त्याच्यात वांग टाकते, पण मी वांग चांगलं भाजीत होऊ देते आणि नंतर मग ते मी वेगळं करते। प्रत्येकाची पद्धत वेगळी असते। तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय। जय शिवराय, जय शिवराय आणि बाय बाय।